जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल टिक्कर मराठी या चॅनलवर मी शुभांगी सुकरे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर सर्वांना गुड आफ्टरनून, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी असतानाही, सणवार असतानाही तुमच्यासाठी लेक्चर अपलोड करत आहोत, याचाच अर्थ आहे की तुमची भरती, तुमची पोस्ट निघणं आमच्यासाठी सुद्धा किती महत्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थित अभ्यास, फराळ खाता खाता अभ्यास करा चालेल, पण सराव चालू ठेवा. ठीक आहे, तर आजही नेहमीप्रमाणे आपण एक जिल्हा घेऊन आलेलो आहोत. कोणता जिल्हा आहे ते तर तुम्हाला थंबनेल मध्ये दिसलेलं असेलच. लेक्चर चालू करण्याआधी जे विद्यार्थी सेशनला आलेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी सेशनची लिंक शेअर करायची आहे आणि सेशनला लाईक करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण आपला जिल्हा चालू करणार आहोत. सगळ्यांना एकदाच व्हेरी व्हेरी गुड आफ्टरनून. ठीक आहे, तर आपला जिल्हा कोणता आहे? नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती या पेपरमध्ये विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न आज आपण बघत आहोत. सेशन शेअर करायचे प्रत्येकाने. पहिला प्रश्न, मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो या वाक्याचा प्रकार कोणता? सोपे सोपे प्रश्न आहेत बघा. काय? मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो, तर वाक्याचा प्रकार कोणता असणार आहे? परिणाम बोधक संयुक्त वाक्य, संकेत बोधक मिश्र वाक्य, स्थल दर्शक क्रिया विशेषण वाक्य कि उद्देश बोधक मिश्र वाक्य? काय आहे इथे? आता बघा, वाविवे प्रत्यय आहे. वाविवे प्रत्यय म्हणजे काय कळत आपल्याला? इथे विद्यार्थी वाक्य आहे. हे आहे का पर्यायांमध्ये कुठे विद्यार्थी वाक्य? सगळे प्रश्न अगदी ट्रिक नुसार सांगत आहे, सांगितले जातील इथून पुढे. त्यामुळे एक एक प्रश्न महत्वाचा आहे, एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे. काय आहे वाविवे प्रत्यय? म्हणजे विद्यार्थी वाक्य पर्याय मध्ये दिलेलं नाहीये. मग आपण जायचं आपल्या उभयान्वय अव्ययांकडे. दिसताना दिसते आपल्याला उभयान्वय अव्ययाचे प्रकार दिलेले आहेत म्हणून. मग काय कळतंय आपल्याला? मेहनत घेण्याचा काय कळतोय इथे? हेतू आपल्याला कळतोय. आणि हेतूच म्हणजे काय? उद्देश. मग उद्देश आपण कुठेतरी शब्द ऐकलाय असं आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला क्लिक होतं. हे काय आहे मग आपला? उद्देश दर्शक. कोणाचा प्रकार आहे आपला? उद्देश दर्शक. गौणत्व सूचक. उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचकने जोडलेलं वाक्य काय असतं रे? गौणत्व सूचकने जोडलेलं वाक्य मिश्र वाक्य असत. बरोबर. आता काय कळतंय रे? मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो, मेहनत करण्यामागचा उद्देश त्याचा इथे साफ नजर आ रहा है. बरोबर. म्हणजे उद्देश घेण्यामागचा हेतू. मेहनत काय घेतोय? कारण त्याला पोलीस व्हायचंय. त्याचा हेतू कळतो आपल्याला. मेहनत का घेतो? याचा हेतू आहे तर मला पोलीस व्हायचंय, मी पोलीस झालो पाहिजे म्हणून. हेतू कळतो म्हणून उद्देश. उद्देश म्हणजे काय तर? कुठे दिसते तुम्हाला उद्देश? इथे दिसते. आणि उद्देश दर्शक कुणाचा प्रकार आहे? गौणत्व सूचकचा प्रकार आहे. गौणत्व सूचकने जोडलेली वाक्य मिश्र वाक्य, प्रधानत्व सूचकने जोडलेली वाक्य संयुक्त वाक्य असतात. त्यामुळे पर्याय कुठला इथे योग्य येणार आहे? पर्याय चार. अगदी डिटेलमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. ज्यांना ज्यांना आवडलं असेल सेशनला लाईक करून घ्यायचंय आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचंय. अशाच्या अशा पीडीएफ तुम्हाला आपल्या ऍपमध्ये तर भेटत आहेतच. दशभुजा हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही आणि कर्मधारय. काय? दशभुजा हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे असं आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे. आता दश म्हणजे दहा. दश म्हणजे दहा. मग बघा, पहिलं पद संख्या आहे पण मॅडम इथं द्विगु उत्तर दिलेलं नाही, पर्याय चुकलेत. याचं उत्तर आहे द्विगु समास म्हणजे संख्या पूर्व समास. पहिलं पद संख्या आहे मॅडम. बरोबर की नाही? पण मॅडमची एक ट्रिक आठवते का बघा. पहिलं पद संख्या आहे आणि विग्रहावरून जर समूहाचा बोध होत असेल तर द्विगु समास. पण जर पहिलं पद संख्या असून सुद्धा त्या विग्रहावरून समूहाचा बोध होत नसून विशिष्ट एकाचा बोध होत असेल तर ते आपलं जातं बहुव्रीही समासामध्ये. दशभुजा म्हणजे कोण? आपली सप्तशृंगी माता. एकच व्यक्ती कळती आपल्याला इथे. रावण. रावणाला काय असतं रे? दोन पदांवरून तिसऱ्या पदाचा बोध होतो. म्हणजे हे काय झालं? आपलं बहुव्रीही
रावणाला 10 तोंड असतात बाळा. बहुव्रीही समासाचं उदाहरण झालं. पर्याय कुठला योग्य आला आपला? पर्याय 3 योग्य. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करून घ्यायचंय, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सेशन शेअर करायचंय. खालील पैकी मराठी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द कोणता? अपवाद, अवघड, गैरहजर आणि नाउमेद. सगळेच काय आहेत? वाद, अपवाद, घड, अवघड, हजर, गैरहजर, उमेद, नाउमेद. चारही शब्द उपसर्ग लागून तयार झालेले आहेत, पण यातला मराठी उपसर्ग कोणता ओळखा? मराठी उपसर्ग कोणता ह्याच्यातला? कोणतं उत्तर बरोबर असेल? अव. अव हा मराठी उपसर्ग आहे. अवघड आहे, अवकळा असतं, अवजड आलं, हे काय आहेत? मराठी उपसर्ग लागून तयार झालेले आहेत. गैर कोणता उपसर्ग आहे? कोण सांगेल मला गैर? अप. अप तर सांगायची गरज नाहीये, पण गरज आहे तुम्हा लोकांना, कारण तुम्ही माझे लेक्चर करत नाही ना प्रॉपर. संस्कृत उपसर्ग आहे अप. गैर आणि ना राहिला फक्त. आता सांगा बरं, गैर कोणता उपसर्ग आहे? गैर फारसी उपसर्ग लागून तयार झालेला आहे, गैरहजर. ना सुद्धा फारसी उपसर्ग आहे. मग उत्तर आपलं कुठलं बरोबर आहे? पर्याय दुसरा. खालील पैकी शुद्ध शब्द कोणता? शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे टिप्पण, औपचारिक, क्रीडा आणि त्वरित. शुद्ध शब्द कोणता असणार आहे ओळखा बरं? शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे शुद्ध शब्द. कोणता शब्द शुद्ध दिसतोय? त्वरित हा शब्द काय आहे? शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे शुद्ध आहे, म्हणून पर्याय 4 योग्य. हिंगाचा खडा म्हणजे खालील पैकी काय? हिंगाचा खडा म्हणजे तल्लख माणूस, भित्रा माणूस, अचरट माणूस आणि मूर्ख माणूस. हिंगाचा खडा म्हणजे काय? पटकन, जरा नवीन वाटतंय ना आपल्याला. वाटतं हिंगाचा खडा घालणं म्हणजे एखाद्या काम चांगल्या कामामध्ये विघ्न आणणं, हेच माहित होतं ना आतापर्यंत, पण इथं तसं काय दिसतच नाहीये. तर हिंगाचा खडा म्हणजे काय? तर त्रास देणारा माणूस. काय? त्रास देणारा माणूस. मग त्रास देणारा माणूस म्हणजे इथं काय दिलेला आहे आपल्याला? तर इथं दिलेला आहे तल्लख माणूस. पर्याय कुठला योग्य? पर्याय पहिला योग्य. कान लांब होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. अक्कल कमी होणे, अक्कल जास्त होणे, बहिरा होणे आणि वारंवार ऐकून कंटाळणे. आता वाक्प्रचार असो म्हण असो शब्दाचा अर्थ घ्यायचा नाही, हे मी तुम्हाला खूप वेळा सांगून झालेलं आहे बरोबर. मग कान लांब होणे म्हणजे काय बरं? त्याचे कान लांब झाले जातात म्हणजे तर काय? त्याची अक्कल कमी झालीये बरोबर. तर अक्कल कमी होणे पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी, आपली विजय बॅच ऍडमिशन चालू आहे. बॅच मध्ये लेक्चर 1 डिसेंबर पासून चालू होणार आहे. दिवाळीची धमाका ऑफर आहे, डबल बोनसचा ऑफर आहे. 15 तारखेपर्यंत जर बॅच घेतली तुम्ही तर तुम्हाला 1500 रुपयाला बॅच भेटेल, नाहीतर ही बॅच आहे 2500 रुपयाला आपली. ठीक आहे, बॅच मध्ये सगळे लाईव्ह लेक्चर तुम्हाला रोज पाहायला भेटतील प्रत्येक विषयाचे. हे लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकता. आणि मेन म्हणजे डबल बोनसचा ऑफर आहे, म्हणजे ही बॅच आणि पुढची येणारी बॅच तुम्हाला फ्री भेटणार आहे जर या बॅच मध्ये ऍडमिशन घेतलं तर. याला म्हणतात डबल बोनसचा बोनस दिवाळीचा थोडक्यात. ज्यांचा अभ्यास झालाय, नाही झालाय, रिव्हिजन बाकी आहे, ट्रिक्स बाकी, काही माहिती नाहीये, सगळं पाहिजे असेल बॅच मध्ये यायचंय,
नोटिफिकेशन भरतीचं पडेपर्यंत आपली बॅच कम्प्लीट होऊन तुमची रिव्हिजन सुद्धा सुरू होईल. बॅचची फी कशी आहे? 2500 रुपये. पण तुम्ही जर 15 तारखेच्या आतमध्ये बॅचमध्ये ऍडमिशन घेतलं तर 1500 रुपये फी आहे आणि डबल बोर्डन सुद्धा तेव्हाच तुम्हाला भेटेल. त्यामुळे ऑफिस नंबरवर लवकरात लवकर कॉल करून घ्या. खालील पैकी गटातील वेगळा शब्द ओळखा. गटातील वेगळा शब्द शर, अनल, तीर, सायक. आता मॅडम आम्हाला एक दोन शब्द ओळखीचे वाटतात, आता काय करायचं? आम्ही त्यासाठी शब्द संग्रहांचा अभ्यास वाढवा, एवढंच सांगेल मी. माहितीये का काय? आता तीर म्हणजे निशाण लगाना, बरोबर ना? मग तीर म्हणजे काय बरं? तर तीर म्हणजे बाण. बाण शब्दाला काय म्हणतात रे? तीर म्हणतात बाणाला, बरोबर. बाणाला शर सुद्धा म्हणतात, बाणाला सायक सुद्धा म्हणतात, बरोबर. म्हणजे हे तिन्ही शब्द बार शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. मग अनल म्हणजे काय रे? वारा का? अनिल म्हणजे वारा, अनल म्हणजे अग्नी. लक्षात ठेवायचंय, इथं खूप चुकतो आपण. अनल अनिल ह्याच्यामध्ये पण चुकतो, अली अरी यांच्यामध्ये सुद्धा चुकतो. ठीक आहे, अरी म्हणजे शत्रू आणि अली म्हणजे भुंगा, दोघांमध्ये फरक आहे. लक्षात ठेवा, लिहून ठेवा. जे करायचे ते करा पण पाठ करा. ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला नाही? अभिजात भाषा संस्कृत, तमिळ, मराठी, कन्नड, कोणती नाहीये? एकदम सोपे, पर्याय बघूनच लगेच कळते. अभिजात भाषा म्हणजे काय? तर जी भाषा मूळ आहे किंवा पूर्वीच्या काळी अस्तित्वात होती आणि त्या भाषेने तिचे अस्तित्व या काळातही टिकवून ठेवलेलं आहे, मग त्या भाषेला आपण अभिजात भाषा म्हणतो. मग कोणती भाषा जुनी आहे, कोणती भाषा जुनी नाहीये किंवा पुरावे सापडलेले नाहीयेत? अभिजात भाषा कोणत्या? सांगू शकाल कोणी? खूप सोप्प आहे. अभिजात भाषा कोणत्या? तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम, उडिया, संस्कृत. खूप सोप्प आहे. सगळ्यात जुनी भाषा तमिळ, तेलुगू, कन्नड लिहिले तर कन्नडच लिहूया, मल्याळम, उडिया, संस्कृत. ठीक आहे, मग कोणती नाही रे? आपली खुद्द मराठी भाषा. अजूनही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाहीये, कारण आपली भाषा जुनी होती, मूळ होती, कुणापासूनही तयार झालेली नाही, हे अद्यापही सिद्ध झालेलं नाहीये. मग त्यासाठी समिती स्थापन केली होती, तिने 2 मे 2013 अहवाल दिलेला आहे, पण त्याच्यावर कार्यवाही अजून चालू आहे. ठीक आहे, त्यामुळे पर्याय तिसरा योग्य. सेशन आवडत असेल लाईक करायचे, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचे. खालील पैकी स्वरादी वर्ण ओळखा. अनुस्वार औ. स्वरादी सांगितले, स्वरादी म्हणजेच काय? ज्याच्या आधी स्वर त्याला म्हणतात स्वर आदी, स्वरादी, बरोबर. सांगा मग. ठीक आहे, जे वर्ण उच्चारण्याच्या आधी स्वराची मदत घ्यावी लागते, स्वराच्या मदतीशिवाय ज्या वर्णांचा उच्चारच करू शकत नाही त्यांना म्हणतात स्वरादी. पहिला आहे अनुस्वार, दुसरा आहे विसर्ग. अनुस्वार म्हणजे असा असतो, एखादा खाली शब्द असतो त्याच्यावर अनुस्वार असतो, आणि विसर्ग म्हणजे शब्दाच्या पुढे विसर्ग असतो, पण यांचा उच्चार आपण करू शकत नाही म्हणून इथे आपण अ हा स्वर घेतो. मग अम आणि आहा म्हणतो, पण अम आणि आहा म्हणायचं नाही, तर हे आहे अनुस्वार आणि विसर्ग. याच्यामध्ये अनुस्वार दिलेला आहे म्हणून पर्याय 3 योग्य. औ काय आहे? औ आपला संयुक्त स्वर. चारही पर्यायांचं भेटते बघा स्पष्टीकरण. औ आहे संयुक्त स्वर. आ आणि अ काय आहे रे? त्याला आदत्त स्वर म्हणतात किंवा इंग्रजी स्वर सुद्धा म्हटलं जात. ठीक आहे, चलो तर मग नेक्स्ट.
चकोर या शब्दातील स हा वर्ण खालील पैकी कोणत्या प्रकारचा आहे? तालव्य, कंठ्य, दंतौष्ट्य आणि दंत्य. चकोर हा शब्द आहे. आता उच्चारावरून कळायला पाहिजे आपल्याला चकोर का चकोर काय म्हणतो रे आपण. मॅडम हा शब्दच नाही माहिती आम्हाला, तर कसं काय त्याला चकाच म्हणू आम्ही? काय रे? तर ह्याचा उच्चार, च चा उच्चार करण्यासाठी आपण यची मदत घेतो, तो त्या शेवटी य म्हणतो च. जेव्हा च म्हणतो तालव्य, जेव्हा च म्हणू आपण दंत तालव्य. चमचा, चमचा म्हणतो का चमचा? तुझे किती चमचे आहेत मला माहितीये, बरोबर ना? पण चमचा म्हणतो आपण, चमचा नाही. मग च म्हटलं तर दंत तालव्य आणि च चाकू, च जर म्हटलं तर तालव्य. दोघांमधला फरक मी खूप वेळा युट्यूबला लिहून दिलेला आहे. भास्कर या शब्दातील संधीचा प्रकार ओळखा. भास्कर शब्द कसा तयार झाला? स्वर संधी, विसर्ग संधी, जोड संधी, व्यंजन संधी. भास्कर शब्द कसा तयार झाला? नियम लिहून देते मी, पर्याय तुम्ही सांगा. विसर्गाच्या पुढे क्रू धातूचे रूप आल्यास विसर्गाचा स होतो. शब्द काय आहे? भा विसर्ग अधिक कर. कर हा क्रू धातूचं रूप आहे म्हणून विसर्गाचा झाला स. शब्द आपला तयार झाला भा अधिक स अधिक क अधिक र, बरोबर. मग हा स क मध्ये मिक्स झाला आणि भास्कर हा शब्द तयार झाला. तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग आहे म्हणून आपली ही कोणती संधी झाली? विसर्ग संधी. पर्याय दोन योग्य. विश्वास पटकन ठेवतो. ह्या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. विश्वास हे काय आहे? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम कि विशेषण? आता इथं ओळखणं जरा कन्फ्यूज करणार आहे. आता इथं सांगितलंय का विश्वास पटकन पुस्तक ठेवतो असं सांगितलंय का? असं जर वाक्य असतं तर ते मुलाचं नाव म्हणून झालं असतं. पण विश्वास पटकन ठेवतो म्हणजे ट्रस्ट, ट्रस्ट या अर्थाने इथं हा शब्द वापरलेला आहे म्हणून हा शब्द काय आहे? इथे गुणधर्मांचा, भावनांचा बोध होतो म्हणून भाववाचक नाम. पर्याय तीन हे उत्तर याचं बरोबर असणार आहे. सूत या शब्दाचे खालील पैकी स्त्रीलिंगी रूप ओळखा. सूत, सुता, सुती आणि सुते. आता पहिली गोष्ट, पहिला उकार आणि दुसरा उकार ह्या दोन्हींच्या सूतचा अर्थ लक्षात घेणं गरजेचं आहे. सला पहिला उकार सूत, सूत म्हणजे मुलगा होतो आणि सला दुसरा उकार सूत म्हणजे आपला धागा किंवा दोरा आपण त्याला म्हणतो, ठीक आहे. मग मुलगाचा स्त्रीलिंगी काय? मुलगी. आणि मुलगीला सूत म्हणून सूत या अर्थाने काय म्हणणार? मग मुलगीला सुता म्हणणार. सूत, सुता, सुता म्हणजे मुलगी. मग पर्याय कुठला योग्य असं लॉजिक लावावं लागतं. पर्याय दुसरा योग्य. नवीन जॉईन झालेल्यांनी पटकन लाईक करून घ्यायचंय. आजोबाने नातवाला गोष्ट सांगितली, मला वाटतं आजी सांगून थकली असेल आता ना. आता आजोबा घेतले. या वाक्यातील क्रियापदाचा अचूक प्रकार ओळखा. अचूक म्हणजे बरोबर प्रकार आपल्याला निवडायचा आहे. सकर्म क्रियापद, अकर्म क्रियापद, द्विकर्म क्रियापद आणि यापैकी नाही. क्रियापदाचा प्रकार कोणता असणार आहे? बघा, आजोबाने नातवाला गोष्ट सांगितली, सांगणारे कोण? आजोबा. आजोबा झाला कर्ता, सांगितली ती काय गोष्ट? गोष्ट झालं कर्म. पण हे कोणतं कर्म आहे? तर हे प्रत्यक्ष कर्म आहे. का? कारण वाक्यामध्ये दोन कर्म आलेली आहेत. एक आहे प्रत्यक्ष कर्म, एक आहे अप्रत्यक्ष कर्म. सांगितली ती कुणाला? नातवाला. मग नातू काय झालं? अप्रत्यक्ष कर्म. तुम्हाला मी एक ट्रिक सांगितली होती, आठवतीये का?
प्रत्यक्ष कर्म हे निर्जीव असतं, अप्रत्यक्ष कर्म हे सजीव असतं. पहिली क्रिया प्रत्यक्ष कर्मावर घडते, नंतर ती क्रिया अप्रत्यक्ष कर्मावर. मग दोन कर्म वाक्यात आलेले आहेत म्हणून या वाक्यातील क्रियापदाला आपण द्विकर्म क्रियापद असं म्हणतो. पर्याय तीन योग्य. मी गाडी घेणार या वाक्याचा काळ ओळखा. मी गाडी घेणार, उद्देश वर्तमान काळ, रीती भविष्य काळ, चालू भविष्य काळ, रीती वर्तमान काळ. मी गाडी घेणार, बघा आता काय दिसते तुम्हाला. गाडी घेतली आहे का? नाही, त्यामुळे वर्तमान काळ म्हणू शकत नाही. पुढे घेणार आहे का? हो, पण आता इथं चालू आणि रीती दिलेला आहे ना. चालू म्हणजे जी क्रिया भविष्यात घडत आहे. मी गाडी घेत असेल, चालू म्हणजे अपूर्ण भविष्यकाळ. आणि रीती भविष्यकाळ म्हणजे काय? मी गाडी घेत जाईल, रोज रोज क्रिया घडतीये, घेत जाईल. ठीक आहे, मग उरला एक उद्देश वर्तमान काळ. त्यामुळे पर्याय कुठला? मी गाडी घेणार हा हेतू कळतो वर्तमान काळातला आपला. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी पुन्हा एकदा सांगते, स्पेशल पोलीस भरतीसाठी बॅच क्रमांक 9 विजय बॅच घेऊन आलेलो आहोत. ऍडमिशन चालू आहे. बॅच मध्ये लेक्चर 1 डिसेंबर पासून चालू होणार आहे. ठीक आहे, मग ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं लवकरात लवकर ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. बॅचची फी आहे, तशी बघायला गेलं तर बॅचची फी 2500 रुपये आहे, पण 2500 पासून आपण 1500 रुपयावर आलेलो आहोत. कधीपर्यंत ऑफर मध्ये आहे की 15 नोव्हेंबर पर्यंत जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला विजय बॅच 1500 रुपयाला पडणार आहे. आणि डबल बोनसचा ऑफर सुद्धा तुम्हाला भेटेल, म्हणजे बॅच क्रमांक 9 आणि येणाऱ्या पुढच्या बॅचचे सुद्धा लाईव्ह लेक्चर. तुम्हाला जर ही बॅच लावली तर त्याचे पण लेक्चर फ्री भेटणार आहे. म्हणजे तब्बल 8 महिने तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू शकता. ज्यांना घ्यायची ऑफिस नंबरवर कॉल करा. तो बिलकुल ऐकत नाही, बिलकुल शब्दाला अधोरेखित केलेला आहे. या वाक्यातील अधोरेखित क्रिया विशेषणाचा प्रकार सांगा. परिमाण वाचक क्रिया विशेषण, स्थलवाचक क्रिया विशेषण, रीतीवाचक क्रिया विशेषण, कालवाचक क्रिया विशेषण. तो बिलकुल ऐकत नाही. कोणता पर्याय योग्य? आता परिमाण म्हणजे काय माहितीये? स्थळ म्हणजे ठिकाणाचा बोध होतो, रीत म्हणजे पद्धतीचा बोध होतो, काल म्हणजे काळाचा बोध होतो, परिमाण म्हणजे त्यालाच संख्यावाचक म्हणतात, संख्येचा बोध होतो. मग बिलकुल मध्ये काय कळतं रे? एकदम कमी संख्या आहे, पण किती आहे माहिती नाही. कमी संख्येचा बोध होतो म्हणून बिलकुल हे कशामध्ये येणार आपल्या? लॉजिकली परिमाणवाचक क्रिया विशेषण अव्यय. पर्याय कुठला योग्य आला? पर्याय पहिला. ठिकाण दिलेलं नाहीये ना, कुठे ऐकत नाही, कसं ऐकत नाही आणि केव्हा ऐकत नाही, असं नाही ते प्रश्न विचारण्यासाठी. तिथं बिलकुल शब्द आहे म्हणजे संख्येचा बोध होतो. नकारात्मक संख्या म्हणजे नाहीच अजिबात. तेवढ्यात उजेड पडला. वाक्यात वाक्याचं भाव्य प्रयोगात रूपांतर करायचंय. आता लगेच कळतंय ना, आतापर्यंत आपण क्रियापद पाठ केलेली सांजावले, त्याच्यानंतर उजाडले, बरोबर ना, मळमळले. तर क्रियापद ही कुठली आहेत? आपली भावकर्तुक किंवा अकर्तुक. वाक्यात सेपरेट करता दिलेला नसतो, कर्त्याचा भावच क्रियापदामध्ये असतो. अकर्तुक भावे म्हणजेच भावकर्तरी प्रयोगाचं हे आपलं उदाहरण आहे. मग कुठे क्रियापद दिसतंय तुम्हाला? तर तेवढ्यात उजाडले हित दिसतंय, म्हणून पर्याय तीन योग्य. पुढचा प्रश्न आहे, श्रीमान हे जोडाक्षर कसे बनले आहे? श्रीमान एकदम सोपं आहे, डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट वर्णरचनाच सांगितली आहे. श्री, श्री कसा तयार झाला? श अधिक र अधिक दुसरी वेलंटी म्हणून दुसरा ई, मा, म अधिक आ, न, न अधिक अ. कुठे दिसतंय तुम्हाला या पद्धतीने? तर हेच दिसतंय ना. पर्याय पहिला योग्य. इथं श्रा तयार झालं, श्रा. इथं श्री पण पहिली वेलांटी आहे. इथे काय आहे? पहिली वेलांटी आहे आणि हा तशी येतच नाहीये आपल्या श्रीमध्ये. पुढील पैकी लिंग रूपाची चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची आहे.
पाटील पाटलींबाई, श्रीमान श्रीमती, वाघ्या मुरळी, जनक जानकी। सांगा बरं, लिंग रूपाची चुकीची जोडी ओळखायची। आता इथं खूप वेळा कन्फ्यूज होतो कारण तुम्हाला आयडियाच माहिती नाही की हे उत्तर का आयोगाने बरोबर दिलं असेल, बरोबर ना? पण माझ्याकडे ते उत्तर आहे, त्यासाठी पटकन सेशन लाईक करून घ्यायचं, तुम्हाला भेटून जाईल आणि आयुष्यभर तुम्ही मग हा प्रश्न विसरणार नाही। आपल्याला वाटतं बघा, पाटील पाटलींबाई बरोबर आहे, श्रीमान श्रीमती बरोबर आहे, वाघ्या तो वाघ्या, ती मुरळी, तो जनक आणि ती जानकी। तुम्ही म्हणाल कस काय मॅडम, जनक राजाच्या मुलीचंच नाव जानकी होतं ना, मग हे कस काय बरोबर आहे? तर जनक राजा इथं घ्यायचा नाही, जनक म्हणजे बाप आणि जानकी म्हणजे आई, असा तो बाप ती आई, तो जनक ती जानकी। सॉरी, इथं जानकी म्हणण्या इथं काय आहे आपलं, चुकीची जोडी ओळखायची आपल्याला। जानकी कस काय येईल तिथे, तर जानकी येणार नाही, जननी येणार आहे, जनक जननी। असं बघताना वाटतंय जनक जानकी आहे, बाप आणि मुलगी आहे अशा पद्धतीने, ठीक आहे? पण लिंग रूपाची चुकीची जोडी ओळखायची आपल्याला, बाप आणि जननी। जानकी म्हणजे आई आहे का? नाही। तर जानकीच्या ऐवजी इथं काय पाहिजे होतं, जननी पाहिजे होतं, म्हणून आपला बरोबर उत्तराचा क्रमांक आणि लिंग रूपाची चुकीची जोडी कोणती आहे, पर्याय चार। आता विसराल का कधी, जनकच्या पुढे जानकी का बरोबर नाही, विसराल का? कारण जनक म्हणजे बाप, मग जानकी म्हणजे काय रे, मुलगी का आई? तर आई म्हणजे मध्ये तर जननी पाहिजे होतं, ठीक आहे? चला, खालील पर्यायांपैकी योग्य जोड्या जुळवा, विभक्ती प्रकार आणि वाक्य दिली आहेत, चतुर्थी षष्ठी संबोधन आणि सप्तमी। ठिकाण कुठे कळतंय बघा, मला काम करवते, रामा जेवण आण, म्हणजे इथं लगेच कळतंय की संबोधन आहे। मग तीनला तीन कुठे दिलेलं आहे, तीनला चार आहे, कॅन्सल, तीनला चार आहे, तीनला चार आहे आणि तीनला दोन आहे। एक मिनिट, हा 10 रुपयाची भाजी, अर्धवट आहे काहीतरी। हा, दोनला एक, कुठे? तर साधू संत येते घरात, ओजी दिवाळी दसरा, चारला दोन, चारला दोन, हे तर चुकीचं आहे, म्हणजे दोन आणि तीन मध्ये फिक्स आहे। त्याच्यानंतर सलाते सलानाते, एकला चार आणि दोनला एक, एकच मिनिट, तोपर्यंत तुम्ही उत्तर सांगा कोणतं असणार आहे। अशा पद्धतीने कुठे दिसते तुम्हाला, चार एक तीन, चार एक तीन दोन, पर्याय कुठला योग्य आहे आपला, पर्याय कसं ओळखलं, सलाते सलानाते म्हणून चतुर्थी, साची चेचा म्हणून षष्टी, हाक मारले म्हणून संबोधन आणि त ई आ, कुठे आहे त ई आ पैकी, तर इथं ई आहे। साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, कुठे येती, तर घरा, त ई आ लागलेला आहे प्रत्यय, ठीक आहे? पर्याय कुठला योग्य आला मग आपला, पर्याय दोन योग्य आहे। का सोप्प, का अवघड वाटते काही? चला जायचं पुढे, सोप्प आहे। खालील पर्यायांपैकी म्हणी व त्यांचे अर्थ यांची योग्य जोडी ओळखा, काशीत मल्हारी महात्म्य म्हणजे पाहिजे तिथे योग्य गोष्ट करणे, इथंच कळतंय आपल्याला। हलवायाच्या घरावर तुळशी पत्र, म्हणजे गुणी माणसाची गुण प्रकट होतातच। काडी चोर तो माडी चोर, क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधाची संबंध लावणे, आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे निस्वार्थीपणे एखाद्याला मदत करणे। तर आपल्या बरोबर जोडी ओळखायची, चुकीची नाही। बरोबर जोडी कोणती असणार आहे? आता काशीत मल्हारी महात्म्य म्हणजे ह्याच्या अगदी उलट आहे, काय? नको तिथे नको ती गोष्ट घडणे, पाहिजे तिथे पाहिजे ती गोष्ट नाही, तर नको तिथे नको ती गोष्ट घडणे। त्याच्यानंतर हलवायाच्या घरावर तुळशी पत्र, म्हणजे परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणं, मग इथं पण चुकीचं आहे। काडी चोर तो माडी चोर, काडी चोरली त्याला डायरेक्ट माडी चोर ठरवून टाकले, म्हणजे क्षुल्लक गोष्ट असते, क्षुल्लक अपराध आहे, डायरेक्ट मोठ्या अपराधाची संबंध लावणे, म्हणजे इथंच कळते आपल्याला। आणि आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजेच काय,
किंमत कमी द्यायची पण मोठं काम करून घ्यायचं, जास्त काम करून घ्यायचं, म्हणजे क्षुल्लक गोष्ट देऊन मोठं जास्तीचं काम करून घेणं. मग पर्याय कुठला योग्य आला? पर्याय दोन योग्य. खालील पर्यायांतील चुकीची जोडी ओळखा. बहुव्रीही, लंबोदर, द्वंद्व, मागे पुढे, अव्ययी भाव, शेतकरी, अव्ययी भाव, व्यर्थ. बघा, शेतकरीचा अर्थ काय होतो रे? शेतकरी म्हणजे शेती करणारा. स्पष्टीकरण आवडत असेल फटाफट लाईक दिसले पाहिजेत मला. शेती करणारा, नारा, नारी, नारे म्हणजे द्वितीय पद प्रधान, हे झालं आपलं तत्पुरुष समासाचं उदाहरण. मग चुकीची जोडी कोणती आहे? आपली पर्याय तीन चुकीची आहे. खालील पैकी तत्सम शब्द निवडा. तत्सम शब्द म्हणजेच काय? संस्कृत मधून जसाच्या तसा मराठीत घेतलेला शब्द, त्याला म्हणतात तत्सम शब्द. मग कोणता आहे तत्सम शब्द? शाळा, विंचू आणि शाळा, विंचू, कन्या आणि दिवा. कोणता आहे? तर कन्या हा शब्द संस्कृत मधून जसाच्या तसा घेतलेला आहे, म्हणून पर्याय तीन हे उत्तर आपलं योग्य असणार आहे. झाले बहु, होतील बहु, आहे तही बहु, परंतु या समहा, यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. अतिशयोक्ती, अनन्वय, चेतना, गुणोक्ती आणि विरोधाभास. तर झाले बहु, खूप होऊन गेले, पुढेही खूप होतील, आत्ताही खूप आहेत, परंतु त्यांच्यासारखा तोच, त्यांच्यासारखा दुसरा कुणीही नाही, अन्य नाही, म्हणून अनन्वय. ट्रिक आहे आपली, अनन्वय, आईसारखी आईच. आहे ताजमहल एक जगती, त्याचा तो ताजमहल, आई आणि झाले बहु, होती बहु, हे तीन अलंकाराची वाक्य अनन्वयची फिक्स आहेत. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य आला? पर्याय दुसरा योग्य. पुढचा आणि या पेपरमध्ये शेवटचा मराठीचा प्रश्न आहे. सेशनला लाईक करायचं प्रत्येकाने, तरच जायचंय आणि अभ्यास चालू ठेवायचा आहे, बंद करायचा नाही. विपत्काल या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? विपत्काल हा शब्द कसा तयार झाला? त अधिक क, द अधिक क, प अधिक का आणि विसर्ग अधिक का. तर विपत्काल हा शब्द कसा तयार झाला? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कोणताही असू दे, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर कठोर वर्ण असेल तर पहिल्या शब्दाच्या जागी त्याच्याच गटातील पहिला वर्ण येऊन संधी तयार होते. बरोबर, म्हणजे काय आला आपला रे? तच्या गटामध्ये पहिलं कोण आहे? त आहे. प्रथम व्यंजन संधी. पर्याय कुठला योग्य आला आपला? पर्याय दोन योग्य. समजलंय? तर इथं आपला आजचा पेपर हा संपलेला आहे. याच्या पुढचा पेपर कोणता हवाय ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्स मध्ये सांगा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटतेय, समजवण्याची पद्धत कशी वाटतेय, समजलेलं शिकवलेलं समजतंय का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय. प्रत्येकाने व्यवस्थित अभ्यास करायचा, दिवाळी चालू आहे, स्वतःची काळजी घ्यायची आहे, फटाके जरा जपून फोडायचे, ठीक आहे, आणि लवकरात लवकर अभ्यास चालू करा. तशी रिव्हिजन थोडीफार चालू ठेवाच तुम्ही, बंद करायची नाही. बाय बाय, टेक केअर, विश यू ऑल द बेस्ट. जय हिंद.